जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मशीन ॲपमध्ये एडिट करणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनवरती टच करून ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो. म्हणजे आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्राम आय डीवरती मॅसेज करा. तिथं आपण तुमच्या मॅसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अलर्ट मशीन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि जीके प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे बिट बुकमार्क केले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला एक इमेज घेऊन घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं सर्व आपल्याला बिटप्रमाणे इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजेस कशा पद्धतीने ॲड करायचे आहेत, आपल्याला इथं बिटप्रमाणे आपले इमेजेस ॲड करत यायचं आहे. तिथं त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बिट दिसणार आहेत. तर काय करायचं आहे, तिथं आपल्याला परत एक इमेज तिथे ॲड करून घ्यायचं आहे. इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथे एक इमेज घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्याला एक बीट सोडून द्यायची आणि त्याच्या समोरच्या बीटपर्यंत आपल्याला इथं यायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत तो इमेज वाढवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे इमेज ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत तिथे एक आपल्याला सिंगल इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. सिंगल म्हणजे आपल्याला तिथं या बीटपासून आपल्याला या बीटपर्यंत एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून आपल्याला परत या दुसऱ्या बीटपर्यंत आपल्याला हा एक बीट सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या बीटपर्यंत आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजेस आपल्याला कुठपर्यंत ॲड करायचे आहेत, तुम्हाला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत इथं. तर इथपर्यंत फक्त आपल्याला या बीटपर्यंतच आपल्याला ते इमेजेस तशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि तिथपर्यंत इमेजेस ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपल्या इथपर्यंत इमेजेस ॲड करून झालेले आहेत. आपल्याला फक्त इथं 21.1 सेकंदापर्यंत असे आपल्याला इमेजेस ॲड करत यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला आल्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक दुसरा इमेज घेऊन घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. परत एक इमेज घेऊन आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला या इमेजपर्यंत इमेजेस घ्यायचा नाही आहे. तर आपल्याला इथून 2 बीटपासून इथं दुसरा इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आधी आपण इथपर्यंत इमेज ॲड केलेला होता, आता आपल्याला फक्त इथून सर्व बीटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. आपण इथं इथपर्यंत कशा पद्धतीने ॲड केले आहेत, या बीटपासून आपल्याला इथपर्यंत आपण एकच इमेज घेतला. एक बीट म्हणतात आपण या 3 बीटला एकच इमेज आपण केलेला आहे. इथून आपल्याला सर्व बीटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर पाहणं, आपले सर्व इमेजेस इथं ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीपॅक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीपॅक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 1 नंबरच्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथे 4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पहिल्या 4 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे.
4 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर परत आपलं चेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅग यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे. आता 3.1 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं हा लॉंग इमेज सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला इथे यायचं आहे. 6.2 सेकंदापर्यंत येऊन आपल्याला या छोट्या बीटवाल्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. जेवढं पण तुम्हाला आता छोटे छोटे बीटवाले इमेजेस दिसणार आहेत तेवढं पण छोटे छोटे बीटच्या इमेजेसला तुम्हाला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त तुम्हाला मधामध्ये एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. तो इमेज फक्त आपल्याला लहान बीटवाला सोडून द्यायचा आहे आणि बाकी सर्व लहान बीटवाल्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आता इथून आपल्याला या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून झाल्यानंतर इथं तुम्हाला एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे. एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे तो इमेज सोडून द्यायचा आणि त्या समोरच्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेवढं पण तुम्हाला आता एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत त्याच्या समोरच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला चेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 23.10 सेकंदापर्यंत यायचं आहे. 23.10 सेकंदापर्यंत आल्यानंतर तिथं एक्स्ट्रा 2 बीट तुम्हाला दिसणार आहेत. तर त्या एक्स्ट्रा 2 बीट केलेले आहेत त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. परत इथं एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहेत. त्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपल्याला फक्त 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. इथं पण एक्स्ट्रा 2 बीट आहेत त्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे आणि परत आपला चेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. चेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता या लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता आपल्याला इथं आता 18.25 सेकंदापर्यंत यायचं आहे. 18.25 सेकंदापर्यंत आल्यानंतर तिथं तो एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त एकाच इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला चेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं या 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे यायचं आहे. 3.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. 3.24 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे आता जेवढं पण आपले लॉंग इमेजेस तुम्हाला दिसणार आहेत तेवढं पण लॉंग इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. फक्त आपल्याला कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचं आहे इथं तुम्हाला 18.25 सेकंदापर्यंत इथं आपल्याला इथं यायचं आहे. इथं आपल्याला यायचं आहे 15.25 सेकंदापर्यंत यायचं आहे. 15.5 नाही आपल्याला यायचं आहे इथं 15.2 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 21.26 सेकंदापर्यंत यायचं आहे. 21.26 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला तुम्हाला इथं वरती स्टाईल जो दिसणार आहे तो ऑफ करून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला एक्सपोजर गामा तो दिसत आहे तो पण तुम्हाला तिथं ऑफ करून घ्यायचा आहे. दोन्ही पण इफेक्ट तुम्हाला ऑफ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे परत त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला आता जेवढे पण आपले इफेक्ट द्यायचे इमेजेस उरले असतील तेवढं पण आपल्या इमेजेसला इफेक्ट हा पेस्ट करून द्यायचा आहे.
तर भावांनो आपले आता सर्व इफेक्ट इथं देऊन झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ आता गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.